श्री स्वामी समर्थ सर्वांना। आज गणपती बाप्पा काय सांगत आहेत? अचानकपणे गणपती बाप्पा जे आहेत, बाल गणेश जे आहेत, ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत? श्री स्वामी समर्थ। बाल गणेश तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत? विश्वास ठेव माझ्यावरती, मी तुझं सगळं कार्य संपन्न करेन, पूर्ण करेन। माझ्यावरती विश्वास ठेव आणि जे काही आहे ते माझ्यावर सोडून दे आणि आनंदात राहा, हर्षात राहा, खूप मस्त मजेत राहा। कारण येणारा दिवस प्रत्येक आनंदात गेला पाहिजे। सुख दुःख ही आयुष्यात कायम राहत असतात आणि दुःखाचा काही विषय असेल तर माझ्यावरती सोड, मी तुला त्यातून बाहेर काढेल। आणि हेच बाप्पांचे आणि हे बाल गणेशाचे तुमच्यासाठी सांगणे आहे की तू टेन्शन घेऊ नको, मस्त मजेत राहा, आनंदी राहा। रोजचा येणारा दिवस एक नवीन एन्जॉय कर, प्रत्येक गोष्टी सेलिब्रेशन कर। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ।